Hello friends, welcome to my YouTube channel DHAWARE'S Physics. In this video, we are going to study the last article of this chapter, that is parallel and perpendicular axis theorem. बेटा या शेवटच्या आर्टिकल मध्ये आपल्याला डिफरंट बॉडीचे एमआय काढायचे आहेत. म्हणजे डिफरंट बॉडीज म्हणजे कोणत्या? त्याच्यात रिंग आली, डिस्क आली, हॉलो सिलेंडर, सॉलिड सिलेंडर, हॉलो स्फिअर, सॉलिड स्फिअर, प्लेन लॅमिना या टाइपच्या डिफरंट बॉडीचे एमआय काढायचे आहेत. पण बेटा हे एमआय काढता येण्यासाठी we should know what are the theorems to find the MI of these different bodies. मग आपल्याला या डिफरंट बॉडीचे MI काढायला दोन थेरम स्टडी करायचे आहेत. त्याच्यापैकी फर्स्ट जो आहे तो आहे पॅरलल ॲक्सिस थेरम. मग आता आपल्याला कंडिशन्स कळायला पाहिजेत बेटा. ॲक्युरेट आन्सर काढायचंय. वी शुड नो व्हॉट आर द कंडिशन्स टू यूज दिस पॅरलल अँड परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरम. फर्स्ट ऑफ ऑल वी विल सी व्हॉट आर द कंडिशन्स टू यूज द पॅरलल ॲक्सिस थेरम. मग बेटा व्यवस्थित लक्ष दे. प्रत्येक थेरमचे जर तुला कंडिशन्स कळाल्या की तो थेरम यूज करण्यासाठी आपल्याला काय कंडिशन्स फॉलो कराव्या लागतात तर तुला इझिली एमआय काढता येईल. चला फर्स्ट थेरम कडे जाऊ, विच इज नोन ॲज द पॅरलल ॲक्सिस थेरम. First of all, we will see what are conditions to use this theorem. So first condition should be, काय condition आहे पहिली? two axes should be parallel. बघा तुम्हाला त्या बॉडीचे जे दोन ॲक्सिस गिवन असतील ते एकमेकांना पॅरलल असायला पाहिजेत. आली तुझ्या लक्षात बेटा कंडिशन पहिली कशी यूज करायची. सेकंड कंडिशन काय बघा, वन ॲक्सिस. बघा त्या दोन ॲक्सिस पैकी वन ॲक्सिस शुड पास थ्रू, कुठून जावा बघा, वन ॲक्सिस शुड पास थ्रू CM मीन्स सेंटर ऑफ मास समजा तात्पुरतं. बघा दोन ॲक्सिस एकमेकाला पॅरलल असावे. एक ॲक्सिस सेंटर ऑफ मास मधून पास झालेला पाहिजे. आणि थर्ड अँड लास्ट कंडिशन इज दॅट काय असायला पाहिजे, परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन टू ॲक्सिस. बघा त्या दोन्ही ॲक्सिस मधलं परपेंडिक्युलर डिस्टन्स शुड बी गिवन. त्या दोन्ही ॲक्सिस मधलं आपल्याला परपेंडिक्युलर डिस्टन्स गिवन असायला पाहिजे. ठीक आहे बेटा, तुला कळाल्या तीन कंडिशन्स काय काय. पहिली टू ॲक्सिस शुड बी पॅरलल. सेकंड एक ॲक्सिस CM मधून पास व्हावा. आणि तिसरी कंडिशन आहे परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन टू ॲक्सिस शुड बी गिवन. दोन ॲक्सिस मधलं परपेंडिक्युलर डिस्टन्स गिवन असायला पाहिजे. मग बेटा बघा आता ह्या तीन कंडिशन डोळ्यासमोर ठेव आणि एक डायग्राम ड्रॉ कर. आता ह्या तिन्ही कंडिशन्स त्या डायग्रामनं फॉलो कराव्या. बघ इकडं इमॅजिन करू आपण, दिस इज द रिजिड बॉडी ऑफ एनी शेप. याचा काही डेफिनाइट शेप नाही, आपण असं इमॅजिन करू. अँड दिस रिजिड बॉडी इज रोटेटिंग अबाउट दिस ॲक्सिस पासिंग थ्रू पॉइंट O मधून पास होणार आपण हा पॉइंट इमॅजिन करू. दिस ॲक्सिस इज पासिंग थ्रू द पॉइंट O and perpendicular to plane of this figure. आणि मी आता याला एक दुसरा ॲक्सिस काढतो. कसा आहे हा, इट इज पॅरलल टू दिस ॲक्सिस अँड पासिंग थ्रू पॉइंट C मीन्स सेंटर ऑफ मास म्हणून. बघा आता आपल्याला काय करायच्यात, एक एक कंडिशन फॉलो करायच्यात. या ॲक्सिसला आपण AB म्हणू आणि या ॲक्सिसला PQ म्हणू. बघा पहिली कंडिशन सांगते टू ॲक्सिस शुड बी पॅरलल, घेतले आपण एकमेकाला पॅरलल. दुसरी सांगते बघा पहिली फॉलो झाली. दुसरी सांगते वन ॲक्सिस शुड पास थ्रू द सेंटर ऑफ मास. चला हा सेंटर ऑफ मास मधून आपण पास केला, C ला सेंटर ऑफ मास म्हणत. चला थर्ड कंडिशन काय, द परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन टू ॲक्सिस शुड बी गिवन. आपण असं इमॅजिन करू या दोघांमधलं हे परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे विच इज नोन ॲज H. H इज अ परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन टू ॲक्सिस. ठीक आहे, बघा ह्या तिन्ही कंडिशन्स पास झाल्या, फॉलो झाल्या. मग आपण हा पॉइंट तुम्ही सेपरेट लक्षात ठेवा. या कंडिशन्स आहेत की व्हॉट आर द कंडिशन्स टू यूज दिस पॅरलल ॲक्सिस थेरम. मग आता आपल्याला थेरम काय म्हणतंय ते बघायचंय. फक्त आता काय स्टडी केलं आपण की अंडर विच कंडिशन्स वी कॅन यूज द पॅरलल ॲक्सिस थेरम. तर ह्या तीन कंडिशन्स होत्या. ठीक आहे बेटा, चला आता O मधून पास होत आहे म्हणून याच्या अबाउटचा MI आपण I0 घेऊ. हा C मधून पास होत आहे म्हणून याच्या अबाउटचा MI आपण IC घेऊ. दोघांमधलं परपेंडिक्युलर डिस्टन्स H झालं. मग बघा आता काय काय म्हणायचंय, मी आता स्टेटमेंट तयार करायला चाललोय. कंडिशन्स कळाल्या तुम्हाला, अंडर विच कंडिशन्स वी कॅन यूज द पॅरलल ॲक्सिस थेरम. चला आता मी स्टेटमेंट तयार करायलोय.
पॅरलल ॲक्सिस थेरमचं स्टेटमेंट कसं आहे बेटा, सिम्पली आपण असं घ्यायचं I0 इज इक्वल टू दिस IC प्लस M इंटू h². मी एकेकाची ओळख करतो. M म्हणजे काय, या बॉडीचं टोटल मास आहे बेटा. ठीक आहे, चला आता मी या थेरम तयार करायचं शिकवायला तुम्हाला. I0 याला कसं वाचताल, तुम्हाला हे इक्वेशन वर्डिंग मध्ये कन्वर्ट करायचं बेटा. हे वर्डिंग मध्ये कन्वर्ट केलं तर आपलं स्टेटमेंट ऑटोमॅटिकली तयार होईल. मग I0 ला काय वाचता, काय इथं बघा व्यवस्थित, काय mi ऑफ बॉडी अबाउट एनी ॲक्सिस. एनी ॲक्सिस का म्हणायचं बेटा, बिकॉज पॉइंट ओ बी द एनी पॉइंट आहे. इट इज एनी पॉइंट आहे. ठराविक असा कोणता पर्टिक्युलर पॉइंट नाही, इट इज एनी पॉइंट. सो वी कॅन रीड दिस I0 ॲज mi ऑफ दिस बॉडी अबाउट एनी ॲक्सिस इज इक्वल टू. बघा आपलं स्टेटमेंट तयार व्हायला बरं का बेटा, याला व्यवस्थित लक्ष देशील. I0 ला काय वाचलंय, mi ऑफ बॉडी अबाउट एनी ॲक्सिस इज इक्वल टू. जस्ट ह्या इक्वेशनला आपल्याला रीड करायचंय, आपलं स्टेटमेंट रेडी होईल. बघा I0 ला काय वाचलं, mi ऑफ बॉडी अबाउट एनी ॲक्सिस इज इक्वल टू. परत हे काही इथं काय दिसायलंय, आधी हे टोटल लक्षात घ्या. काय रे, ही सम आहे. बघा मधात इथं या प्लसचं साइन आहे बेटा. इथं हे जे प्लस आहे ते काय सांगतंय, सम आहे. हा mi म्हणजे या दोघांचे सम आहे. कोणत्या दोघांचे सम आहे, वाचन करू आपण. IC ला कसं वाचताल, mi ऑफ बॉडी अबाउट कसला ॲक्सिस आहे, पॅरलल ॲक्सिस पासिंग थ्रू द सेंटर ऑफ मास. बघा ह्या IC ला कसं वाचायचंय, सर्वांनी व्यवस्थित लक्षात घ्या. IC कसा वाचायचा, mi ऑफ बॉडी अबाउट पॅरलल ॲक्सिस. कसला ॲक्सिस आहे हा, याला पॅरलल असलेला. mi ऑफ बॉडी अबाउट पॅरलल ॲक्सिस पासिंग थ्रू द सेंटर ऑफ मास अँड कुणाचे सम आहे. बघा इकडे कोण आहे रे, हा आहे प्रॉडक्ट. हा झालता mi झालता आणि इट इज द प्रॉडक्ट. अँड प्रॉडक्ट ऑफ m मीन्स काय, मास ऑफ गिवन बॉडी, आणि h मीन्स काय, परपेंडिक्युलर डिस्टन्स. तर त्याचा कोण आहे, स्क्वेअर आहे. मग बघा बेटा आता मी कसं वाचतो, h² ला वाचा स्क्वेअर ऑफ परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन टू ॲक्सिस. m ला म्हणा मास ऑफ गिवन बॉडी आणि याला वाचणार आपण सम. चला पहिल्यापासून मी स्टेटमेंट तयार करतो. कसं, स्टेट अँड प्रूव्ह म्हणून आपल्याला विचारतात बेटा. मग स्टेटमेंटला काही मार्क्स असतात, प्रूफला काही मार्क्स असतात. चला स्टेटमेंट तयार करायला मी कसं, mi ऑफ बॉडी अबाउट एनी ॲक्सिस इज इक्वल टू द सम ऑफ कुणाची, mi ऑफ बॉडी अबाउट पॅरलल ॲक्सिस पासिंग थ्रू द सेंटर ऑफ मास ऑफ अ गिवन बॉडी अँड product of mass of given body and square of perpendicular distance between two axes. जरा मोठा आहे पण आपण त्याला जोडू शकतो, लक्षात घ्या. फक्त ह्या इक्वेशनला रीड करा, व्यवस्थित वाचा. याला काय वाचायचं ठरलं बेटा, आपलं असं वाचायचं ठरलं, mi of body about any axis is equal to sum of mi of body about parallel axis passing through the center of mass and product of its mass and square of perpendicular distance between two axes. आलं लक्षात बेटा, हे झालं याचं स्टेटमेंट. तू पद्धतशीर ते इक्वेशन वाच आणि त्याला तयार कर. पॅरलल ॲक्सिसच्या अबाउटचा mi पण कुठून जात आहे, सेंटर ऑफ मास मधून. आणि इकडं हा प्रॉडक्ट आहे कुणाचा, गिवन बॉडीचं मास. अँड h² मीन्स काय, द स्क्वेअर ऑफ परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन टू ॲक्सेस. ओके, चला पुढे जाऊ आपण. स्टेटमेंट झाली, आपल्याला याला प्रूव्ह करायचं बेटा. पहिल्यांदा आपण प्रूफ पाहू. मग चला आपण हे तर कन्सिडर केलंय, काय, कन्सिडर द रिजिड बॉडी ऑफ मास m इज रोटेटिंग अबाउट an axis passing through point O as shown in figure. पुन्हा म्हणायचं, ड्रॉ द पॅरलल ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर ऑफ मास ऑफ बॉडी. चा मिनिंग सांगा, परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन टू ॲक्सिस म्हणा. I0 म्हणा mi अबाउट ॲक्सिस AB. IC म्हणा mi ऑफ बॉडी अबाउट ॲक्सिस PQ. चला हे एवढं कन्सिडर केलं. आता प्रूफसाठी आपल्याला आणखीन थोडं कन्सिडर करायचंय. काय, बघा इथं एक D पॉइंट आहे, ज्या पॉइंटला ह्या होल बॉडीचं मास किती बेटा, m एवढं आहे, कॅपिटल M एवढं. मग आपल्याला असं कन्सिडर करायचंय, ॲट दिस पॉइंट D स्मॉल एलिमेंट ऑफ मास दॅट इज dm इज सिच्युएटेड.
ठीक आहे. चला मग आपण तिथं मास कन्सिडर केलं. मी हे डिस्टन्स जोडतो आता. हे पहा इथं एक डिस्टन्स आलं हे आणि हे पण डिस्टन्स जॉईन करतो आणि मी इथून ही लाईन पुढे हे ओसी जी लाईन आहे बेटा ह्या लाईनला पुढं एक्सटेंड करतो. एक्सटेंडेड लाईन मी डॉटेडनं दाखवतो. मग ही एक्सटेंड केलेली लाईन आहे विच इज रिप्रेझेंटेड बाय द डॉट्स. ह्या डॉट्सने इंडिकेट केली आणि इथून मी असा परपेंडिक्युलर घेतो. इथं खाली हा परपेंडिक्युलर ड्रॉ केला. त्या पॉइंटला आपण ई पॉइंट असं म्हणू आपण. सो डीई इज परपेंडिक्युलर ड्रॉन ऑन साइड ओसी प्रोड्यूस्ड. पलीकडे ड्रॉ केलेला परपेंडिक्युलर आहे. मग बेटा आता तुला तिथं काय काय दिसायला लागलंय. I0 तर कळालायच. DM मास आहे. परत बघा हे परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे. मग आता आपल्याला हळूहळू काय काय लक्षात घ्यायचं आहे. हे स्मॉल इलेमेंट मास DM घेतला आपण इथं. तर ह्या स्मॉल इलेमेंटचा यूज करून याच्या अबाउटचा आणि याच्या अबाउटचा MI लिहिता येतो. कसा लिहिता येतो. आपल्याकडे MIचा फॉर्म्युला असा आहे. कसली बॉडी रे. रिजिड बॉडी म्हणजे डिस्ट्रीब्युशन कसं आहे कंटिन्युअस डिस्ट्रीब्युशन आहे. या बॉडीचं लक्षात असू द्यायचा. कंटिन्युअस डिस्ट्रीब्युशन आहे म्हणून आपण MIची ही जर डेफिनेशन यूज केली बेटा R² DM तर आपल्याला काय मिळेल. या ॲक्सिसच्या अबाउटचा MI मिळेल. पुन्हा याच्या अबाउटचा MI मिळेल. मग मी फर्स्ट ऑफ ऑल काय ट्राय करतो. या ॲक्सिसच्या अबाउटचा MI कसा असेल म्हणजे I0 कसा येईल इंटिग्रेशन. याचा यूज करा. बघा कसं आहे DMचं डिस्टन्स किती बघा कुणापासून. DMचं डिस्टन्स ॲक्सिस ऑफ रोटेशन पासून. R म्हणजे कोण आहे. It is the distance of this small element of mass from the axis of rotation. Correct. मग आता आपल्याला काय लिहिता येईल. I0 लिहायचा आहे. तर बघा I0 म्हणजे AB ॲक्सिस आहे. याच्यापासून DMचं डिस्टन्स किती बेटा OD एवढं आहे. मग ह्या R² ठिकाणी मी असं लिहिल. बघा हे OD² मल्टिप्लाइड बाय DM अँड IC काढायचं आहे तर कसं लिहिल बेटा. बघा तुम्ही आता लक्ष द्या. तुम्ही प्रयत्न करा याचा यूज करून MI लिहायचा. या बॉडीचा MI अबाउट दिस ॲक्सिस PQ कसा येईल. तर बघा DM इथं आहे. या ॲक्सिस पासून किती डिस्टन्स वरती CD एवढ्या डिस्टन्स वरती. तर कसं लिहिता येईल ODच्या ऐवजी CD² इंटू DM आणि या दोघांना लिहून मी इक्वेशन फर्स्ट म्हणतो. ठीक आहे बेटा. काय यूज केलं मी या बॉडीचे दोन MI काढले अबाउट दिस टू ॲक्सिस. कसे काढले. रोटेशनल मोशन लेक्चर नंबर 2 मध्ये आपण स्टडी केलं. कंटिन्युअस डिस्ट्रीब्युशन साठी MI असा असतो. आठवत नसेल तर बेटा पुन्हा रोटेशनल मोशन लेक्चर नंबर 2 बघा. त्याच्यात तुम्हाला हा फॉर्म्युला पाहायला मिळेल. ठीक आहे. चला पुढे जाऊ आता आपण. बघा आपल्याला इथं किती ट्रायंगल दिसायलेत बेटा. दोन राईट अँगल ट्रायंगल दिसायलेत. एक हा छोटा CED. मी तेच असं म्हणतो अगोदर बघा इन ट्रायंगल. कोणता ट्रायंगल गेलो मी CED. यूज करा पायथागोरसचा थेरम. ह्या CED मध्ये बाय पायथागोरस थेरम काय लिहिता येईल. हा असा लिहू शकतो मी काय हा CD² इज इक्वल टू काय काय लिहिता येतं बेटा हा CE² प्लस ED² असं लिहिलं मी. या इक्वेशनला सेकंड इक्वेशन म्हणतो. सिमिलरली आता मी मोठ्या ट्रायंगल मध्ये जातो. मोठा राईट अँगल ट्रायंगल बघा कोणता OED. चला इन ट्रायंगल OED अगेन बाय युजिंग पायथागोरस थेरम वी कॅन राईट दिस OD² इज इक्वल टू OE² प्लस ED². कुणाच्याही लक्षात येईल बेटा या OE ला कसं लिहू शकतो आपण. बघा फ्रॉम फिगर दिस OE कॅन बी रिटर्न ॲज OC प्लस CE. म्हणजे काय बेटा OE ला कसं लिहिता येऊ शकतं OC प्लस CE असं राईट करता येतं. मग मी ते इथं लिहितो. काय लिहिता येईल हे OD² इट इज इक्वल टू OE मीन्स काय इट इज OC प्लस CE आणि याचा स्क्वेअर प्लस ED². मी आता याला A प्लस B ब्रॅकेट स्क्वेअरने एक्सपांड करतो. सो इट कॅन बी रिटर्न ॲज OD² इज इक्वल टू दिस OC² प्लस हे 2 इंटू OC इंटू CE इन प्लस हे CE² आणि प्लस ED². आणि याला ऑब्झर्व कर बेटा इक्वेशन नंबर 2 बघ व्यवस्थित. टू इक्वेशन नंबर 2 पाहिलं हे CE² प्लस ED² इट कॅन बी रिटर्न ॲज CD². म्हणून मी याला असं लिहितो दिस OD² इज इक्वल टू OC² प्लस
2 इंटू OC इंटू CE प्लस CD स्क्वेअर. कुठून लिहिलं? इक्वेशन 2 वरून. तर आपण इथं म्हणू शकतो सिन्स इक्वेशन 2 वरून लिहून टाकलं आपण. ठीक आहे. चला आता बेटा काय करायचंय, आपल्याला या फॉर्म मध्ये आणायचंय. हे फॉर्म अगेन इकडे यूज करायचे म्हणून बघ इथं यांच्यासोबत कोण आहे रे? DM आहे. बोथ साईडला DM न मल्टिप्लाय करतो. बघ मग कसं लिहिता येईल? दिस OD square into DM is equal to this OC square into DM plus काय आलं इथं 2 into OC into CE into DM. प्रत्येक टर्मला आपण कशानं मल्टिप्लाय केलं बेटा? DM न. का मल्टिप्लाय करायचं? तुझ्या समोर हे आधीचेच इक्वेशन लिहून ठेवलेत. आपल्याला हा फॉर्म यूज करायचा आहे म्हणून मी DM न मल्टिप्लाय केलं. आता काय करू आपण? इथं काय केलेलं दिसतं बेटा? इथं इंटिग्रेशन आहे म्हणून मी असं म्हणतो ऑन इंटिग्रेटिंग बोथ साइड्स. दोन्ही साइडचे इंटिग्रेशन घेतले तर काय लिहिता येईल? OD स्क्वेअर इंटू DM इज इक्वल टू इंटिग्रेशन OC स्क्वेअर इंटू DM प्लस हे 2 तर कॉन्स्टंट आहे मी बाहेर घेतो त्याला. हे काय लिहिता येईल इथं? इंटिग्रेशन OC इंटू CE इंटू DM प्लस इंटिग्रेशन ऑफ दिस CD स्क्वेअर इंटू DM. बघ बेटा आता तुला विचार करायचा शेवटीला की कुणाची व्हॅल्यू आपण काय पुट करू शकतो. आता तुला OD स्क्वेअर इंटू DM काय कळायला बेटा? हा I0 आहे म्हणून मी याला पटकन असं पुट करतो. इट इज I0 इट इज इक्वल टू OC स्क्वेअर. आता OC स्क्वेअर इंटू DM. OC स्क्वेअर काय तर हाय OC म्हणजे H आहे तर मी त्याला असं पुट करतो हे H स्क्वेअर इंटू DM प्लस हे 2 ॲज इट इज. OC मीन्स काय? H. ह्याच्या व्हॅल्यूज पुट करायला. CE बघ बेटा काय ते? CE म्हणजे हे इथलं डिस्टन्स आहे मी त्याला असं पुट करतो CE इंटू DM प्लस आता हे आठव हा जो CD स्क्वेअर इंटू DM बेटा काय तो? IC. म्हणून मी याला व्यवस्थित असं लिहितो आता दिस I0 इज इक्वल टू IC मी तो आधी लिहितो प्लस याला मी असं H स्क्वेअर बाहेर घेतो इंटिग्रेशन ऑफ DM प्लस याला 2 इंटू H पण बाहेर घेतो मी इंटिग्रेशन ऑफ CE इंटू DM. चल बेटा आता काय करायचं आपल्याला? आपल्याला फक्त व्हॅल्यू पुट करायची की याचं इंटिग्रेशन काय असेल तर काय येईल? हे I0 इज इक्वल टू IC प्लस H स्क्वेअर. ह्या DMचं इंटिग्रेशन काय असेल बेटा? म्हणजे काय? हे सगळे DM जोडले बेटा. आता इंटिग्रेशन म्हणजे काय? सर्व DM जोडल्यास आपल्याला काय मिळेल? काय मिळेल? वी विल गेट द टोटल मास ऑफ दॅट बॉडी. सो इंटिग्रेशन ऑफ दिस DM इज कॅपिटल M प्लस. राहिला प्रश्न बेटा आता या इंटिग्रेशनची व्हॅल्यू काय पुट करायची? 2H इंटू हे इंटिग्रेशन काय येतंय त्याच्यासाठी बेटा तू डायग्राम मध्ये ये. डायग्राम मध्ये आलास तर तुला कळलं CE काय बेटा? हे CE इट इज द डिस्टन्स ऑफ पॉइंट. हे CE इज अ डिस्टन्स फ्रॉम कुठे? ॲक्सिस ऑफ रोटेशन आहे. आणि काय आलं? CE इंटू DM. का CE हे परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे कुणाचं? DMचं. कुणापासून? फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन. मग बेटा आपण प्रॉपर्टीज ऑफ सेंटर ऑफ मास पाहत असताना लॉज ऑफ मोशन मध्ये स्टडी केलेलं आहे. सेंटर ऑफ मासची एक कॅरेक्टरिस्टिक्स होती. काय कॅरेक्टरिस्टिक्स होती? सम ऑफ मोमेंट ऑफ मास अबाउट अँड ॲक्सिस ऑफ रोटेशन इज इक्वल टू 0. तू म्हणशील आता मोमेंट ऑफ मास म्हणजे काय? मास मल्टिप्लाइड बाय डिस्टन्स फ्रॉम द सेंटर ऑफ मास. हे बघ हे CM कोण आहे? डिस्टन्स आहे. कुठून आहे? सेंटर ऑफ मास पासून आहे. इंटिग्रेशन म्हणजे काय असते? सम असते, लार्ज सम असते. आणि DM म्हणजे कोण आहे? मास आहे. हे स्मॉल एलिमेंट ऑफ मास आणि त्याचं ॲक्सिस ऑफ रोटेशन पासून म्हणण्यापेक्षा सेंटर ऑफ मास पासूनचं डिस्टन्स आहे बेटा हे. मग हे सेंटर ऑफ मास पासूनचं डिस्टन्स असेल तर COM म्हणजे सेंटर ऑफ मासची एक प्रॉपर्टी काय? सम ऑफ मोमेंट ऑफ ऑल पार्टिकल्स अबाउट द सेंटर ऑफ मास इज इक्वल टू 0. मग आपण ती प्रॉपर्टी जर इथं यूज केली बेटा CE म्हणजे सेंटर ऑफ मास पासून डिस्टन्स आणि हे गिवन मास आहे. मग सेंटर ऑफ मास पासून कसं असतंय? डिस्ट्रीब्युशन ऑफ मास ऑफ बॉडी अबाउट सेंटर ऑफ मास इज कसं आहे? सिमेट्रिक आहे. म्हणून सगळ्या पार्टिकलच्या मोमेंट ऑफ मासची, मोमेंट ऑफ मास म्हणजे काय? डिस्टन्स मल्टिप्लाइड बाय मास, ह्यांच्या प्रोडक्टची जी सम आहे बेटा ती 0 असते.
जाऊ दे, लक्षात आलं तुझ्या? नसल आलं तर आता असं लक्षात ठेव, सेंटर ऑफ मासची ही प्रॉपर्टी असते काय, सम ऑफ मोमेंट ऑफ मास ऑफ ऑल पार्टिकल्स अबाउट सेंटर ऑफ मास इज इक्वल टू 0. म्हणून या इंटिग्रेशनला आपण 0 करू शकतो. लक्षात घे, काय यूज केली, प्रॉपर्टी ऑफ सेंटर ऑफ मास असं म्हणतो मी, प्रॉपर्टी ऑफ CM म्हणू आपण, याचा यूज करून आपण त्याला 0 केलं. सो फायनली वी विल गेट I0 इज इक्वल टू IC plus M into H square. So in this way we have proved this parallel axis theorem. बघ बेटा याच्यासारखा आला, I0 ला I0 हा झाला IC आणि प्लस MH स्क्वेअर. हेअर वी कॅन से हेन्स प्रूफ, आपण असा प्रूव्ह करून टाकला. आता हा थिअरम तर बेटा तुला कसा वापरायचा कळाला. हा सेंटर ऑफ मास मधून जाणारा ऍक्सिस आहे, हा एनी ऍक्सिस आहे. मग तो हा फॉर्म तुझ्या लक्षात आला, प्रूव्ह केला. आता याला आणखी एका फॉर्म मध्ये कसं लिहिता येऊ शकतं, I0 इज इक्वल टू IC प्लस M इंटू H स्क्वेअर. न्यूमेरिकल साठी, प्रॉब्लेम साठी हा सुद्धा फॉर्म महत्वाचा आहे. कसा, बघ बेटा मला काय लिहिता येईल, बट I0 ला मी असं लिहू शकतो M इंटू K0 चा स्क्वेअर. रोटेशनल मोशन लेक्चर नंबर 3 आठवा. हे MI लिहिला मी बाय युजिंग रेडियस ऑफ जायरेशन. करेक्ट, रेडियस ऑफ जायरेशनचा यूज करून बेटा याला असं लिहिता येते. IC ला कसं लिहिता येईल, M इंटू KC स्क्वेअर. आणि हे तर जशाल तसं आहे, ह्या दोन व्हॅल्यूज मी इथं पुट करतो. बोला, I0 म्हणजे काय, M इंटू K0 स्क्वेअर. IC म्हणजे काय, M इंटू K स्क्वेअर प्लस M इंटू H स्क्वेअर. तुझ्या लक्षात आलं बेटा काय होईल, दिस M गेट कॅन्सल अँड वी कॅन राईट दिस K0 स्क्वेअर इज इक्वल टू K स्क्वेअर प्लस H स्क्वेअर. हा पॅरलल ऍक्सिस थेरमचा आणखीन एक फॉर्म असतो बेटा. ठीक आहे, तर हे झालं ऑल अबाउट पॅरलल ऍक्सिस थेरम. मग तुझं हे इथं स्टेटमेंट तयार करायचं बेटा, आणि हे त्याचा एक आणखीन एक फॉर्म झाला. तर हे दोन फॉर्म तुला लक्षात ठेवायचे आहेत पॅरलल ऍक्सिस थेरमचे. ठीक आहे, तर चला आता जाऊ आपण परपेंडिक्युलर ऍक्सिस थेरम कडे. आता याला कसं स्टडी करायचंय, एक्झॅक्टली इन अ सेम वे जसं आपण पॅरलल ऍक्सिस थेरम स्टडी केला, इन द सेम वे वी विल स्टडी दिस परपेंडिक्युलर ऍक्सिस थेरम. बघा आता याच्यासाठी अगोदर आपण कंडिशन्स बघू बेटा, काय काय कंडिशन्स आहेत टू यूज दिस परपेंडिक्युलर ऍक्सिस थेरम. मग अशी जशा 3 कंडिशन्स होत्या, इथं सुद्धा आपल्याला त्या 3 कंडिशन्स बघायच्यात. बघा मग असे 2 ऍक्सिस होते बेटा, आता 3 ऍक्सिसची गरज आहे. म्हणून पहिली कंडिशन मी असं सांगतो, ऑल द 3 ऍक्सिस. बघा इथं ते तिन्ही ऍक्सिस जे तुम्हाला गिवन आहेत, ऑल द 3 ऍक्सिस शुड बी म्युच्युअली परपेंडिक्युलर, शुड बी म्युच्युअली परपेंडिक्युलर अँड बीइंग कॉन्करंट. कॉन्करंट म्हणजे काय, मीट ॲट अ सिंगल पॉइंट. बघा याचं म्हणणं काय, हे जे 3 ऍक्सिस आहेत बेटा, हे 3 ऍक्सिस, ऑल द 3 ऍक्सिस शुड बी म्युच्युअली परपेंडिक्युलर. जसे आपण कोऑर्डिनेट सिस्टीम घेतो, हा एक्स ऍक्सिस, हा वाय ऍक्सिस आणि हा झेड ऍक्सिस घ्यावा. ठीक आहे, याला म्हणायचं म्युच्युअली परपेंडिक्युलर. हा याला परपेंडिक्युलर आहे, हा याला परपेंडिक्युलर आणि ह्या याला सुद्धा परपेंडिक्युलर आहे. म्हणजे काय, ऑल द 3 ऍक्सिस बीइंग म्युच्युअली परपेंडिक्युलर टू ईच अदर. ठीक आहे, चला ही पहिली झाली, ऑल द 3 ऍक्सिस should be mutually perpendicular and being concurrent. चला दुसरी कंडिशन्स काय बघा. आता ह्या 3 ऍक्सिस पैकी यांचं असं म्हणणं आहे, हे जे 2 ऍक्सिस आहेत ते प्लेन लॅमिना मध्ये असावे आणि 1 ऍक्सिस शुड बी परपेंडिक्युलर. मग बघा मी काय म्हणतो, 1 ऍक्सिस शुड बी परपेंडिक्युलर टू प्लेन लॅमिना किंवा प्लेन लॅमिनार बॉडी, प्लेन लॅमिना. आणि तिसरी कंडिशन मनानच काय झाले बेटा, हा जर प्लेन लॅमिनार परपेंडिक्युलर झाला तर राहिलेले 2 ऍक्सिस कसे असावे, इन द प्लेन ऑफ लॅमिनार बॉडी. 2 ऍक्सिस शुड बी इन द प्लेन ऑफ लॅमिना. ती जी लॅमिनार बॉडी, त्या लॅमिनार बॉडीच्या प्लेन मध्ये 2 ऍक्सिस असावे, लक्षात घ्यायचं. ठीक आहे, तर या 3 कंडिशन्स आपल्याला इम्पॉर्टंट आहेत बेटा. कशासाठी, टू यूज द परपेंडिक्युलर ऍक्सिस थेरम. बघा पहिलं म्हणतोय, ऑल द 3 ऍक्सिस शुड बी म्युच्युअली परपेंडिक्युलर अँड बीइंग कॉन्करंट. कॉन्करंट म्हणजे मीटिंग ॲट अ सिंगल पॉइंट. बघा हे तिन्ही ऍक्सिस एकाच पॉइंट मध्ये, म्हणजे ओरिजिनला मीट झाल्यासारखे मीट होतात. ठीक आहे, चला पहिली कंडिशन कळाली. दुसरं म्हणतोय, 1
वन ॲक्सिस शुड बी परपेंडिक्युलर. बघा आपण असं इमॅजिन करू झेड ॲक्सिस परपेंडिक्युलर आहे. चला मी इमॅजिन करतो अशी एक प्लेन लॅमिनार बॉडी, हे 2 डायमेन्शनल बॉडी म्हणून आपण लक्षात ठेवायचा. मी आता येतो पुढं की लॅमिनार बॉडी कुणाला म्हणायचं ते. चला काय वन ॲक्सिस झेड ॲक्सिस आपण याला परपेंडिक्युलर घेतलाय, या टाईपची बॉडी असं आपण इमॅजिन करू. ठीक आहे. चला 2 ॲक्सिस शुड बी इन द प्लेन ऑफ लॅमिना. बघा एक्स आणि वाय कुठे आहेत, या बॉडीच्या प्लेन मध्ये आहेत बेटा. मग आता ते काय म्हणतात, ह्या तिन्ही कंडिशन्स तुमच्या लक्षात आल्या कशा कशा असायला पाहिजेत. ऑल द 3 ॲक्सिस शुड बी म्युच्युअली परपेंडिक्युलर. त्याच्यापैकी 1 ॲक्सिस शुड बी परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ लॅमिनार बॉडी आणि 2 ॲक्सिस कुठं असावे, इन द प्लेन ऑफ लॅमिनार बॉडी. मग तुमचं काय पिक्चर क्लिअर झालं बेटा. ही 2 डायमेन्शनल ऑब्जेक्ट आहे. 2 डायमेन्शनल ऑब्जेक्ट म्हणजे काय, लॅमिनार बॉडी असते. लॅमिनार बॉडी कुणाला म्हणायचं, जी 2 डायमेन्शनल आहे. 2 डायमेन्शनल कुणाला म्हणतो बेटा, हुज थिकनेस इज निग्लिजिबल. एखादी प्लेट म्हणा किंवा प्लेन सीट म्हणा किंवा आपल्या वहीचं पेज म्हणा किंवा एखादं पान असेल, कशाचं झाडाचं पान असेल, या टाईपच्या ज्या थिन सीट असतील त्यांना सगळ्यांना आपण लॅमिना म्हणू शकतो. मग लॅमिनार बॉडी कुणाला म्हणायचं बेटा, हुज थिकनेस इज निग्लिजिबल. ओके. चला आता तुझ्या लक्षात आलं व्हॉट इज मीन बाय द लॅमिनार बॉडी. ओके. चला आता पुढे जाऊ आपण, हे काय म्हणत आहे ते. बघा परपेंडिक्युलर ॲक्सिस थिअरमचं एक लिमिटेशन आहे. काय लिमिटेशन आहे, इट इज ॲप्लिकेबल ओनली फॉर 2 डायमेन्शनल ऑब्जेक्ट. म्हणजे कोण, लॅमिनार बॉडीज. हा थिअरम बेटा नोट करून ठेव. हा थिअरम फक्त आणि फक्त लॅमिनार बॉडीज साठी यूज करू शकतो, अदर बॉडीज साठी हा यूज करता येणार नाही. जसा की पॅरलल ॲक्सिस थिअरम इज ॲप्लिकेबल फॉर ऑल द बॉडीज, बट दिस थिअरम इज applicable only for 2 dimensional object in bracket laminar bodies. ठीक आहे. चला आता याचं स्टेटमेंट काय ते म्हणू आपण. बघा याचं स्टेटमेंट असं असतं बेटा, अतिशय इजी हे, IX प्लस IY. मग आता नीट लक्षात ठेवा, आय झेड काय असेल बेटा. मी तुला जर वाच म्हटलं तर काय वाचशील तू, असं म्हणशील सर हा एम आय झेड ॲक्सिसच्या अबाउट. बट झेड ॲक्सिस कसा होता बेटा, परपेंडिक्युलर आहे कुणाला, प्लेन लॅमिनार बॉडी. म्हणून मी कसं वाचतो लक्ष दे, एम आय ऑफ बॉडी प्लेन लॅमिना अबाउट परपेंडिक्युलर ॲक्सिस. झेड ॲक्सिस कसा आहे, या प्लेन लॅमिनाला परपेंडिक्युलर आहे, लक्षात असू द्यायचं. म्हणून मी याला कसं वाचलं, एम आय ऑफ बॉडी अबाउट किंवा एम आय ऑफ प्लेन लॅमिना अबाउट परपेंडिक्युलर ॲक्सिस इज इक्वल टू सम ऑफ इट्स एम आय. बघा त्याच्या एम आय ची काय सम आहे, अबाउट 2 म्युच्युअली परपेंडिक्युलर ॲक्सिस lying कुठेतरी हे ॲक्सिस इन द प्लेन ऑफ लॅमिना अँड कॉन्करंट विथ द परपेंडिक्युलर ॲक्सिस. हे 2 ॲक्सिस कुठे आहेत, लॅमिनार बॉडीच्या प्लेन मध्ये आहेत आणि परपेंडिक्युलर टू द कुणाला आहेत आणि अँड कॉन्करंट विथ द परपेंडिक्युलर ॲक्सिस. कॉन्करंट म्हणजे काय, ह्या परपेंडिक्युलर ॲक्सिसला हे दोन्ही ॲक्सिस एकाच पॉइंट मध्ये मीट होतात, त्याला म्हणायचं कॉन्करंट असणं. ठीक आहे बेटा. मग बघ मी स्टेटमेंट तयार करतो. एम आय ऑफ बॉडी अबाउट एम आय ऑफ प्लेन लॅमिना about perpendicular axis is equal to sum of its mi moment of inertias about 2 mutually perpendicular axes lying in the plane of laminar body and concurrent with the perpendicular axis. ह्या दोघांना डिस्क्राइब करा बेटा व्यवस्थित. कसं डिस्क्राइब करतात, these 2 axes are mutually perpendicular to each other and lying in the laminar body, plane of laminar body and also concurrent with the perpendicular axis. Concurrent means काय, meet the perpendicular axis at a single point. ओके. चला स्टेटमेंट आपलं तयार झालं. पुन्हा तुमच्यासाठी एकदा सांगतो. एम आय ऑफ प्लेन लॅमिना अबाउट परपेंडिक्युलर ॲक्सिस इज इक्वल टू सम ऑफ इट्स मोमेंट ऑफ इनर्शियाज अबाउट 2 mutually perpendicular axes lying in the plane of laminar body and concurrent with the perpendicular axis. ठीक आहे बेटा. चला याची प्रूफ देतो मी आता तुम्हाला. मग आपण कन्सिडर केलं, काय कन्सिडर केलं बघा, अशी प्लेन लॅमिनार बॉडी कन्सिडर करा हुज टोटल मास इज एम. कोणत्या प्लेन मध्ये बेटा, ही एक्स वाय प्लेन मध्ये झाली. मग झेड कसा आहे, त्याला परपेंडिक्युलर आहे. चला पुढे जाऊ. आता आपल्याला काय कन्सिडर करू, या बॉडीचं एक स्मॉल मास डीएम मगासारखं कन्सिडर करू. बघा हे डीएम मास आपण घेतलं डी पॉइंटला. आता बेटा विचार करायचंय याचं ह्या वाय ॲक्सिस पासूनचं डिस्टन्स काय असेल. मी हे असं डिस्टन्स टाकतो, हा जो आहे
हा परपेंडिक्युलर आहे, इथून परपेंडिक्युलर ड्रॉ केला मी वाय ॲक्सिस वरती आणि मी तसाच इकडे पण परपेंडिक्युलर ड्रॉ करतो बेटा. हा परपेंडिक्युलर ऑन कुठे आहे एक्स ॲक्सिस वरती, तर मी हा असा परपेंडिक्युलर ड्रॉ केला इथं याला या टाईपनं म्हणून. मग बेटा हे जर वाय असेल तर हा सुद्धा वाय, हा एक्स ॲक्सिसचा तुकडा आहे म्हणून हे सुद्धा एक्स ॲक्सिसचा तुकडा झाला, लक्षात असू दे. चला आता काय करायचं आपल्याला, आधी हे तिन्ही यम इथं लिहून घ्यायचे आपल्याला. कुणाचा यूज करून, मगाशी जसं लिहिलं आपण रोटेशनल मोशन लेक्चर नंबर 2 चा यूज करून मी हा प्लेन लॅमिनाचा यम काढतो. कुणाच्या अबाउट एक्स वाय आणि झेड. हे इक्वेशन डोळ्यासमोर ठेव बेटा. काय आय इज इक्वल टू आर स्क्वेअर इंटू dm. कुठं लिहिलं, रोटेशनल मोशन लेक्चर नंबर 2, त्याला आठव आणि ह्याला लिहायचा प्रयत्न कर. चल बेटा मी आय एक्स लिहायचा प्रयत्न करतो याचा यूज करून. काय आलं, इंटिग्रेशनला इंटिग्रेशन. चला आर म्हणजे डिस्टन्स, कुणाचं डीएमचं, कुणापासून गिवन ॲक्सिस पासून. गिवन ॲक्सिस मीन्स कोणता, ज्याच्या अबाउट आपण एम आय लिहिला बेटा. इथं कुणाच्या अबाउट एम आय लिहिलं तर आपण अबाउट एक्स ॲक्सिस. सो आय एक्स कसा येईल बघा आता, डीएम एक्स ॲक्सिस इकडे आहे बेटा, एक्स ॲक्सिस पासून त्याचं डिस्टन्स किती, हे एवढं डिस्टन्स आहे ज्याला आपण काय म्हणू शकतो वाय, म्हणून मी त्याला असं लिहितो वाय स्क्वेअर इंटू डीएम. डीएम एक्स ॲक्सिस पासून वाय एवढा डिस्टन्स आहे. चल सिमिलरली आता आय वाय काढ म्हटलं तुला, कसं काढशील बेटा बघा. आता आय वाय म्हणजे डीएमचं वाय पासूनचं डिस्टन्स किती बेटा, हे एवढं एक्स आहे, तर आय वाय ला तुला असं लिहिता येईल एक्स स्क्वेअर इंटू डीएम. हे इक्वेशन यूज करायला. सिमिलरली बेटा आता तुला आय झेड यूज करायचा आहे. आय झेड बघा आता बेटा, डीएम झेड ॲक्सिस पासून किती अंतर आहे, याच्यापासून किती, हे एवढ्या अंतरावरती. तुला क्लिअरली कळल. हा इथल्या राईट अँगल ट्रायंगलचा हायपोटेनस झाला बेटा. इथं राईट अँगल असेल तर तू याला कसं लिहू शकतोस, तर याला तुला असं लिहिता येईल ह्या साईडला अंडर रूट काय एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर असं लिहिता येईल त्याला. ठीक आहे, मग मी त्याला काय लिहितो, हे ओडी. ओडी म्हणजे काय असेल, अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर असं लिहिता येऊ शकतं. किंवा तो असा सुद्धा लिहू शकतोस दिस ओडी स्क्वेअर इंटू डीएम. या सगळ्यांना मिळून मी इक्वेशन फर्स्ट म्हणतो. ठीक आहे, चल हे कुठून लिहिलं बेटा, याचा यूज करून लिहिलं. हे कुठं स्टडी केलंय, रोटेशनल मोशन लेक्चर नंबर 2 मध्ये. चला आता लिहिलं, पुन्हा आपण परत मगासारखी प्रूफ देऊ. मी एक इथं छोटासा राईट अँगल ट्रायंगल घेतो. इन ट्रायंगल बघ बेटा सापडतंय का तो, मी हा एम हा काय म्हणू आपण पी पॉइंट म्हणू आणि हा क्यू पॉइंट म्हणू आपण. मी ट्रायंगल असा घेतो ओ पी डी. सापडायचा बेटा तुला ट्रायंगल ओ पी डी सापडतंय काय, हा ओ हा पी आणि डी म्हणजे इकडं, म्हणजे हा राईट अँगल ट्रायंगल इथं 90 डिग्रीचा आहे म्हणून हा त्याचा हायपोटेनस झाला. कसं लिहिता येईल मग, हा ओ डी स्क्वेअर इज इक्वल टू वी कॅन राईट ओ पी स्क्वेअर प्लस कोणता लिहिता येईल पी डी स्क्वेअर. चल बेटा डायग्राम वरून याला लिही. ओडी म्हणजे काय असेल तर मी ओडी स्क्वेअर जशा तसा घेतो. ओपी स्क्वेअर बघ बेटा, ओपी म्हणजे कोण आहे, वाय ॲक्सिसचा तुकडा आहे, तर काय आलं तिथं हे वाय स्क्वेअर प्लस पीडी म्हणजे कोण आहे, पीडी म्हणजे हे अंतर आहे म्हणजेच हे एक्स ॲक्सिसचा तुकडा आहे, हा एक्स स्क्वेअर झाला. चल बेटा मला इथल्यासारखं आणायचं आहे म्हणून मी प्रत्येकाला पुन्हा मगासारखं डीएम न मल्टिप्लाय करतो. हे डीएम इज इक्वल टू वाय स्क्वेअर डीएम प्लस याला सुद्धा एक्स स्क्वेअर डीएम असं लिहू शकतो. बघ बेटा पुन्हा इथं काय होतं रे, इंटिग्रेशन होतं म्हणून मी ऑन इंटिग्रेटिंग बोथ साइड्स म्हणतो दिस ओडी स्क्वेअर इंटू डीएम इज इक्वल टू इंटिग्रेशन वाय स्क्वेअर डीएम प्लस इंटिग्रेशन एक्स स्क्वेअर डीएम असं पण लिहिलं. आता आपल्याला फक्त इक्वेशन फर्स्ट यूज करायचं बेटा आणि त्या व्हॅल्यूज इथं पुट करायच्यात. बघ ओडी स्क्वेअर डीएमचं इंटिग्रेशन तिथं काय आय झेड इट इज इक्वल टू वाय स्क्वेअर डीएम ला काय लिहिलं बेटा आय एक्स लिहिलं आपण आणि प्लस एक्स स्क्वेअर डीएम म्हणजे आय वाय. सो दिस इज द प्रूफ ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरम. बघ बेटा इथं म्हणल्यासारखी आपली प्रूफ आली म्हणून प्रूफ याची अतिशय इझी. आलं लक्षात, फक्त हे तुला लिहिता आलं पाहिजे. कुठलं रोटेशनल मोशन लेक्चर नंबर 2 मध्ये बघितलं होतं आपण हे इक्वेशन कसे लिहायचे, ते पूर्वीचा भाग आहे नवीन नाही. तर अशी प्रूफ झाली. आणखीन बेटा आपल्याला एका वेगळ्या फॉर्म मध्ये लिहिता येईल ह्याला कशाच्या, इन टर्म्स ऑफ रेडियस ऑफ जायरेशन. मी आय झेड ला काय लिहिलं बेटा एम इंटू के झेड चा स्क्वेअर
आय एक्सला काय लिहिता येईल मला एम इंटू के एक्सचा स्क्वेअर आणि आय वायला काय लिहिता येईल एम इंटू के वायचा स्क्वेअर. ह्या सगळ्या व्हॅल्यू याच्यात पुट केला तर मला असं लिहिता येईल एम के झेड स्क्वेअर प्लस एम के एक्स स्क्वेअर प्लस एम के वाय स्क्वेअर. एम गेट कॅन्सल, सो आय कॅन राईट के झेड स्क्वेअर इज इक्वल टू के एक्स स्क्वेअर प्लस के वाय स्क्वेअर. परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरमचा हा आणखीन एक फॉर्म झाला बेटा. ठीक आहे, तर ही झाली प्रूफ ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरम. मात्र परपेंडिक्युलर ॲक्सिस बद्दल एक गोष्ट नोट करून ठेव बेटा. कोणती? इट इज नॉट ॲप्लिकेबल फॉर ऑल बॉडीज. इट इज ॲप्लिकेबल ओनली फॉर द लॅमिनार बॉडीज. पॅरलल ॲक्सिस थेरमचं मात्र तसं नाही बेटा. इट इज ॲप्लिकेबल फॉर ऑल टाईप ऑफ बॉडीज. सिमेट्रिक असेल, असिमेट्रिक असेल, कशी पण असेल, प्रत्येकासाठी तो थेरम लागू होतो. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओचं बेटा आपलं एवढंच इंटेन्शन होतं, पॅरलल अँड परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरम. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला यांच्यावरचे सर्व प्रॉब्लेम्स पाहिजेत. म्हणजे काय? ॲप्लिकेशन्स ऑफ पॅरलल अँड परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरम आपल्याला उद्या स्टडी करायचे आहेत. आज इथं आपण थांबू.